कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. रत्नागिरी शहरानजीकच्या भाटकरवाडा पेटकिल्ला परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीनं 3 दुचाकी जाळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस प्रशासनानं तात्काळ सूत्रे हलवत आरोपींचा शोध सुरू केलाय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार गुरुवारी मध्यरात्री 12:30 ते पहाटे 4:30च्या दरम्यान भाटकरवाडा इथे हा प्रकार घडला. यामध्ये गाडी मालक मिरकर फजल, निहाल मुल्ला आणि इम्तियाज मिरकर यांच्या प्रत्येकी एक बुलेट, एक एक्सेस आणि एक ऍक्टिवा अशा 3 दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाल्यात. पहाटेच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आल्यानंतर परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पेटकिल्ला परिसर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत काही इस्मांनी 3 गाड्या ज्या आहेत पेटकिल्ला भागामध्ये जाळलेल्या आहेत रात्री 12:30 ते 4:30च्या दरम्यान. आणि पोलिसांनी या संदर्भात तक्रार नोंदवलेली आहे आणि याचा पुढील तपास चालू आहे. लवकरच आरोपींना आम्ही ताब्यात घेऊ. त्यांच्यासोबत स्थानिक पोलीस पथक देखील उपस्थित होतं. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली आहे. पंचनामा देखील पूर्ण झालाय. मध्यरात्रीच्या वेळी अज्ञात व्यक्तींनी येऊन वाहनं जाळण्याचं धाडस केल्यानं कायदा आणि सुव्यवस्था प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. या परिसरात सकाळी पोलिसांनी रूट मार्च देखील केलाय आणि नागरिकांना शांत राहून सहकार्य करण्याचं आवाहन केलं. या घटनेमागे नेमकं काय कारण आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. वैयक्तिक वैमनस्यामधून हा प्रकार घडला आहे की अन्य काही कारण आहे याचा पोलीस सध्या तपास करत आहेत. पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलेलं आहे. पोलीस सध्या या संपूर्ण घटनेचा तपास करत आहेत. तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, रत्नागिरी. गाडीला दाबायला पाहिजे. गाडी करते गाडीच्या बोर्ड कडे गाडी खाली गाडी नंबर आला पाहिजे. 4 मिनिटाचा काढ फक्त. 4 मिनिटाचा 4 मिनिटात दुसरी बाजू. चला